असा घेतली कोयती. मोठ्या म्हाताऱ्या की काय मारला पप्पी काही का बोलते का बोल काय बोलते दोघांची. आमच्या मामाकडे एक मांजर होतं बोकडा आणि बोकडी. मग हॅशटॅग पसारा. ओ माय गॉड किती पसारा यार. पण आता रिच्युअल प्रमाणे जेवढे उरलेले आहेत ते सर्व माझे. आणि मम्मीला असे तेलकट आम्ही जास्त देत नाही. मम्मी तुला बटाटे नको खाऊ, तेलकट आहे तुम्ही. तू खाऊ शकतो. मी घेतले बघ. हे बघ किती तेलकट आहे. तुला तेलकट चालत नाही ना. पण तू आता एवढी अशीच खाणार. हा बिना जेवताना खाणार. हा राहू दे संध्याकाळी का. सध्या काय दुसरी बनवा. ही मी खाणार आता. तुला पाहिजे ते खाऊन बघ. जेवताना काय जरासा चाकायला लागतो मला. झाली गवारी मोडून. बघा आता लास्ट बटाटे मधले मम्मीला एवढीशी दिलेले आहेत मी. बस झाली ना मी तुला चाकायला. तरी मम्मीला तेलकट मीठ असं सर्व बंद करायला सांगितलंय. तरी मम्मी खाते. थोडासा खाते. हा थोडासा खाते. थोडंसं खाते बोलते. तिला ना ऍक्च्युली जीव राहतय ना. तिला बहुतेक मीठ बंद करायला सांगितलंय. ब्लड प्रेशर ना त्यामुळे. तुम्हाला पण ब्लड प्रेशर असेल पण तुम्ही पण हात सुट्टा ना माहिती आला. काय आलं कविताला. काय कविता आहे. गायची बोल कविता. ही आमची भवरी गाय. हा तिचा शंभू पाडा. मी फुरफुर दूध पिते. आणि आई चुई चुई दूध काढते. आई चुई चुई दूध काढते. आणि एवढंच कविता. कविता नाही धडा आहे ग. धडा. शब्द बघा कशी वापरली बोल बोल बोल. ही आहे ना मला डोळा मारते. कोण. तुला मोर नाही मारत मी तरी मारते. असं करते ना मध्ये डोळ्यात मारते ना. मग आलं. तिला सवय आहे डोळ्या मारायची. नको जेवढी आज काव्याने जेवणामध्ये सँडविच बनवलेला ना. कसला सँडविच बनवला बोल. सँडविच त्याच्यावर फ्लॉवर आणि ढबू मिरचीची भाजी. ब्रेडवर ना. हा ब्रेडवर. त्याच्यावर परत ब्रेड. त्याच्यावर परत फ्लॉवरची भाजी आणि ढबू मिरचीची भाजी. ढबू मिरची कॅप्सिकम शिमला मिरची. हा त्याच्यावर सुका ठेवला आणि खाल्ला. सुकट ठेवली. सुका ठेवला ब्रेड. सुका ठेवला. बघा अशी रेसिपी तुम्ही पण घरी ट्राय करा. म्हणजे आजच्या ब्लॉग मध्ये आम्ही तुम्हाला रेसिपी पण सांगितली बरोबर ना. होती ना फ्लावरची ढबू मिरची. आजपासून आपण मिरचीला ढबू मिरची म्हणायला. आणि वरती सुकट टाका आणि पीक खाऊन टाका. त्या कोयती घेऊन कुठे चालला तू. आपले गेस्ट येतात आहेत ना. तर काय गेस्टचं नाही सांगत मी आता. तिकडे माझ्या त्या साईडला पाठी बघा काय झालं. अपघात झाला. अरे बापरे. केळीचा आपला झाड जरा वाकलेला आहे जरा. काय ते कसं हायटेड होतं ना तर हे पानं पिणं यूज होतील काजल. बापरे. पण ते मेन काय माहिती काय ते केळीचं ते गड आहे ना. हा ते बघ इकडून आहे. ते काढायला लागेल मग. दिसतंय तिकडे अंगावर उडेला हळू. तिथे बघ तिला काय झालं पाठी. आणि चेक इन पण आपल्या याच रूम मध्ये बघ. या रूम मध्ये दाखवतो. पाण्याची बॉटल्स बघ आत्ताच ठेवलेत मी जस्ट. हे बघा दिसतंय हा काय. हा मग ते सांगतो ना मी. आणि ते काय तोडत राहायला लागतात काजल. दुसरे येत राहतात. आपण 2-3च लावले होते तर ते किती आले बघितलेत ना. काकीकडून आणून ना ते एक तोडायला लागेल. हा ते तोडायला पाहिजे तिकडून. आता काकीकडे आहे ना कोयती काजल. ती एक मारलीस ना 2-3 मारली की लगेच तुटणार. ते असं नाही तुटत. अंगावर पडेल.
लांबून करायचा. हा बघ सोडला बघ. चला इकडे आता नवीन आम्ही बोलवलेलं आहे. केळीचं झाड कापण्यासाठी आपला व्यक्ती बोलवलेला आहे नवीन. अंगार उडेल काजल ते तसं नाही. झारवाला घेतलं 2 फटक्या तुटला पाहिजे. राहू दे. चल चल चल. तेव्हा गॅस आले. चल गॅस आले. चल. हा चल येता मी. हां आपले गेस्ट आलेत. मला समजलं कसं रिक्षाचा आवाज आला मला. आता पुढे येतील. बाकी बघा ही आता क्लिअर करत. ह्याच्या खाली कसं वाळू आहे म्हणून हे क्लिअर नाही केलं आहे. बाकी ही झाड हे बघा कसं क्लिअर झालं बघा. आता ह्याच्यामध्ये पण तुम्हाला सिटिंग अरेंजमेंट छत्री लावून दिली की चांगलं इकडे मध्ये पण बसू शकतं. इकडे छान. जा बुबू बाटी बघ. जा कालू. जा बाटी कालू. जा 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 तिकडे जा. घे बीपीची गोळी घे. आज आमच्याकडे जोक झाला. काय जोक झाला तुम्हाला सांगतो. कोयती कुठे आहे असा घेतली कोयती. हा बघा अशी घेतली कोयती आणि अशी तोडली आणि आणि तुम्ही गेस करा. तू घेते बीपीची गोळी कुठे आहे. मम्मीला बघा कोणती बीपीची गोळी दिली आहे. ही ॲम्लोडोपाइन 2.5. फास्ट करू. कसा वाटला जोक मम्मी. मस्त ना. जोक उडाले वाटतं जोक ऐकून. आपले गॅस आले त्यांना चहा हवी आहे. चहा 2 कप चहा द्या. वा वा गरम गरम देऊया चहा त्यांना. लाल लाल कप मध्ये. वा ही आपल्या गाडीला सूट करेल चहाचे कप. बरोबर ना. सेम कलर आहे. लाल लाल. क्या बात आहे. गाडी आली आपण लाल साडी नेसलेली. क्या बात आहे. म्हणून मी आज व्हिडिओ लाल बोलायचं म्हणून लाल टी शर्ट घातलेला आहे बघा. चहा कशी होते. टराटर आणि फराफर. झाली का गरम गरम. झाली. क्या बात आहे. चला सर्विंग ट्रे नाही. सर्विंग ट्रे मध्ये घेऊया का ह्याच्यामध्ये घेऊया. कशात घेऊया. ह्याच्यातच दे. ग्रीन ह्याच्यामध्ये मस्त. आणि ते झाकण्यासाठी 2 हे द्या कव्हर करण्यासाठी. म्हणजे चहा जाईपर्यंत तरी जरा थंड गरम राहील. कपडे एवढी आणि ट्रे एवढा मोठा. नव्हते का. मम्मी झोपली बघा. बटाटी खा अंगावर आली वाटतं. ही बघा कालू कुठे झोपली. कालू ही तुझी बसायची जागा आहे. बस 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 बस. बघा कालू आली माझ्या जोडीला. कालू खायला नाही देते तुला काय. चाय चाय तू पाहिजे. आता आपली ऑर्डर आहे ना व्हेज थाली आणि फिश थाली. फिश थालीमध्ये काय मागवलं आहे त्यांनी. मागवलं आहे पापलेट आणि कालवी आणि कोळंबी. नाही कोळंबीचा रसा आणि बोंबील. ठीक आहे. हां कोळंबीचा रसा. त्यासाठी आता फिश मार्केटला पण जायचं आहे आणि व्हेजिटेबल मार्केटला पण. जाऊया का. आमचा प्रवास आज कशाने करतो आम्ही. पाठीबा ॲक्टिव्ह आहे बघ. पण आता असं वाटतं की 4 व्हीलर काढायला पाहिजे होती. पण 4 व्हीलर कशी गल्ली गल्लीमध्ये जात नाही ना. आणि आमच्या आवडीचा पाणीपुरीवाला आहे बघा. आम्ही कशी मीडियम पाणीपुरी घेतो. पाणी पण एकदम चांगलं आहे. डीमार्टच्या समोरच असतो हा. क्या नाम है आपका. राज. दे दो हां खाऊंगा. कशी आहे पाणीपुरी. आज पापलेट नाही. कोणता बाबू कसा आहे तो. कमी भेटतायत ना. आता हे 200 रुपये म्हणजे महाग झाले ना. आता कसे 100 रुपये किलो असतात गाजर. यावेळी 200 रुपये बोंबील. पापलेट आहे मार्केटला. नाही बिलकुल नाही.
एक वाटा घे, एक वाटा फक्त व्हिडिओ जाऊ आपण केवढे घेतले दाखव. 6. आणि तो पोहोचून